या बातमीचे प्रायोजक आहे हुमा गिफ्ट्स मल्टीब्रँड मोबाईल शोरूम। अजानचा आवाज आल्यानंतर अमित शहानी थांबवलं भाषण। आता बोलू का? केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज बारामुल्ला येथे भाषण केलं, परंतु या जाहीर सभेत बोलताना अचानक सुरू झालेल्या अजानसाठी भाषण मध्येच थांबवलं आणि अजान संपल्यानंतर अमित शहानी आपल्या भाषणाला सुरुवात केली। अमित शहा 3 दिवसाच्या जम्मू काश्मीर दौऱ्यावर आहेत। आज तिसऱ्या दिवशी त्यांनी उत्तर काश्मीरमधील बारामुल्ला येथे जाहीर सभेला संबोधित केलं। दरम्यान जवळच्या मशिदीतून अजानचा आवाज आल्याने अमित शहा यांनी आपले भाषण मध्यंतरी थांबवले आणि अजान संपल्यानंतर शहानी पुन्हा भाषणाला सुरुवात केली। काय म्हणाले अमित शहा? अमित शहा म्हणाले की मला नुकताच संदेश मिळाला की जवळच्या मशिदीत प्रार्थनेची वेळ झाली आहे, आता संपली आहे, मग आता बोलू का, अशी जनतेची परवानगी घेऊन त्यांनी पुन्हा भाषणाला सुरुवात केली। 1947 ते 2014 पर्यंत केवळ 4 वैद्यकीय महाविद्यालये बांधली गेली आणि 2014 ते 2022 पर्यंत 9 महाविद्यालये सुरू झाली। 3 घराण्याच्या राजवटीत भ्रष्टाचार बोकावला, असं म्हणत त्याने अब्दुल्ला मुफ्ती आणि गांधी कुटुंब या 3 कुटुंबावर जोरदार निशाणा साधला। हुमा गिफ्ट तर्फे खास दसरा धमाका ऑफर, ऑनलाइन पेक्षा स्वस्त, सबसे सस्ता सेल। हुमा गिफ्ट मल्टी ब्रँड मोबाईल शोरूम मध्ये दसरा निमित्ताने यंदा विविध प्रकारचे भरपूर ऑफर्स ठेवण्यात आले आहेत। लकी ड्रॉ, फ्री डिस्काउंट ऑफर्स सह कॅशबॅक ऑफर ही, तसेच सर्व कंपनीच्या फायनान्सची ही सोय उपलब्ध। त्याचबरोबर हुमा गिफ्ट मध्ये सर्व नामांकित ब्रँडचे LED टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, ओव्हन, मिक्सर ग्राइंडर ही मिळतील। हुमा मल्टी ब्रँड शोरूम मध्ये ओप्पो, विवो, OnePlus, नोकिया, लावा, टेक्नो, रिअलमी या व इतर सर्व कंपनीचे मोबाईल एकाच छताखाली उपलब्ध। या आणि पहा लाईव्ह डेमो। सर्व सोलापूरकरांनी हुमा गिफ्ट या ठिकाणी भेट देऊन सबसे सस्ता सेलचा लाभ अवश्य घ्यावा। अभी नहीं तो कभी नहीं अशी ऑफर फक्त हुमा गिफ्ट्स मध्येच। तसेच हुमा गिफ्ट्स या शोरूम मध्ये सर्व कंपनीचे एक्सेसरीज ही मिळतील। इयरफोन, नेक बँड, ब्लूटूथ, इयरबड्स, स्मार्ट वॉच, रॅपिंग, D+ ग्लास, स्पीकर आणि सर्व काही एकाच छताखाली उपलब्ध। तर मग वाट कसली बघताय, आजच भेट द्या। हुमा गिफ्ट्स मल्टी ब्रँड शोरूम, 7 रस्ता, हुमा मेडिकल समोर, सोलापूर।